दालचा राईस करण्यासाठी लागणारं साहित्य आहे. हा दुधी भोपळा घेतलेला आहे, त्याचे मोठे मोठे काप करून, उभा चिरलेला कांदा, जरा मोठेच काप असलेला टोमॅटो, कोथिंबीर घेतली बारीक चिरून, हिरवी मिरची आणि कढीपत्ता. तुरीची डाळ 1 वाटी, अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ आणि त्याच्यापेक्षा कमी म्हणजे 2-3 चमचे मसूरची डाळ, हळद, जिरं, आलं लसूण पेस्ट, तेजपत्ता, दालचिनी, मीठ, काश्मीरी चिली पावडर, गरम मसाला, लाल तिखट, धनेपूड, जिरेपूड आणि 3 वाट्या तांदूळ. ही सगळ्या डाळी मिक्स करून स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. धुतलेली डाळ कुकरमध्ये टाकून शिजवून घ्यायची आहे. डाळींसोबत दुधी भोपळा टाकायचा आहे. 1 चमचा तेल, चमचाभर मीठ, थोडीशी हळद आणि हिंग. दोन 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत जेणेकरून डाळ व्यवस्थित शिजेल. डाळ जवळजवळ 2 वाट्या झालेली आहे, त्यासाठी मी 2 तांबे पाणी टाकणार आहे. डाळ शिजत आहे तोपर्यंत तांदूळ धुवून भिजत ठेवायचा आहे. जास्त नाही भिजवायचं, अर्धा तास भिजला तरी खूप होतो. धुवून झाल्यावर तांदूळ बुडेल इतकं पाणी टाकून भिजत ठेवायचं आहे. एका पातेल्यात 3 चमचे तेल घ्यायचं आहे. गरम झालेल्या तेलात दालचिनी आणि तेजपत्ता टाकायचा आहे, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि कांदा. कांदा गोल्डन होईपर्यंत सगळं परतून घ्यायचं आहे. दोन चमचे आलं लसूण पेस्ट, परतून घ्यायची आहे आणि त्यात टोमॅटो टाकून परतून घ्यायचं आहे, तो चांगला गाळ होईपर्यंत. टोमॅटो लवकर शिजावा यासाठी त्यात मीठ टाकत आहे चमच्याभर. मीठ टाकल्यामुळे लवकर शिजतो टोमॅटो. टोमॅटो व्यवस्थित गाळ झालेला आहे. अर्धा चमचा हळद. हे जे काही मसाले घेतले होते आपण ते सगळे मसाले टाकायचे. मसाले व्यवस्थित परतून त्यात 2-3 चमचे पाणी टाकायचं आहे, मसाले जळू नयेत म्हणून, त्याची टेस्ट जाऊ नये म्हणून. भात करण्यासाठी एका भांड्यात 1 चमचा तेल आणि 1 चमचा तूप घ्यायचं आहे. 1 चमचा तेल 1 चमचा तूप जे टाकलेलं आहे ते गरम झालेलं आहे. त्यात जिरं, तेजपत्त्याची 2-3 पानं, दालचिनीचे 2 तुकडे परतून घ्यायचे आहेत. आणि हा भिजलेला तांदूळ त्यात टाकून परतून घ्यायचा आहे. तांदूळ व्यवस्थित परतून झाकून ठेवायचं आहे वाफेवर. आणि तांदूळ जेवढा घेतला आहे त्याच्या 1.5 पट पाणी, म्हणजे 3 वाट्या तांदूळ घेतला आहे तर 4.5 वाट्या पाणी गरम करत ठेवायचं आहे. मसाल्यांना छान तेल सुटलेलं आहे. कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकून
थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि शिजलेल्या डाळी यात मिक्स करायच्या आहेत टाकून. बाकी सगळ्या डाळी शिजलेल्या आहेत, फक्त हरभऱ्याची डाळ थोडी मोठी असते त्यामुळे ती शिजत नाही, गाळ होत नाही इतर डाळींसारखी. त्यात वेगळं पाणी टाकायची अजिबात गरज नाही आहे. डाळ शिजत असतानाच 2 तांबे पाणी टाकलेलं होतं. जर तुम्हाला गरज वाटलीच तर थोडंसं पाणी टाकू शकता, नाहीतर गरज नाही आहे अजिबात. अशा प्रकारे व्हेज दालचा तयार आहे. आता भाताकडे बघूयात. बारीक गॅसवर वाफवायला ठेवला होता. तो भिजत घातल्यामुळे थोडासा शिजल्यासारखा वाटत आहे. तर यात 1 ते 1.5 चमचा मीठ टाकायचं आहे आणि गरम पाणी. गरम पाणी टाकून फुल गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. पाणी आटलेलं आहे. आता त्याच्यावर झाकण ठेवून 5 ते 10 मिनिटं ठेवायचे. तुमच्याकडे 2 कलर असतील तर 2, तुम्हाला आवडत असेल तर 1च कलर टाकून तो तांदूळ मिक्स करून घ्यायचा आहे. आणि हा तेजपत्ता आता काढून टाकला तरी चालेल, कारण त्याचा अर्क उतरलेला आहे. आणि गॅस बंद करून झाकण ठेवून 10 मिनिटांनी सर्व करायचं.